jungle. ತೊಲೆತಲಿಗೆ ಗುಣವನ ಬುಡಿತಾಗ ಗುಣವನ ಭಾರತನಾಗ गौड़ मंजी कोर्ट नंबर टूटवा बरे संत नागा म्हणजे तेरसा पेन सुट्टी मनो दिवाळी सुट्टी मनो म्हणजे लिस्टनागा दासाठी धर्म कोटने जरूरत नेन माऊ नेतली मनते आमदार 400-450 आमदार मनते 70-80 माव खासदार मनते पार्टी मुश्किल ऑफिस मनते समक्ष शासन सभा केंद्रात ऊर बांधेलाची मनते गवर्नमेंट रिजर्वेशन तेस्ता की गोडीता प्रॉब्लम बता आगा पैसा जिला पर सरकार रिजर्वेशन एक्सिक्यूट और नीची तत्ते और बोलते पार्टी कर मानतो आणि आगा सोनी कुसम मुसवदांतो ये मावर स्वयं साथ हिंदू गोंडिते वायु कोयते वायु दूसरे अवसर दिले आदि उत्तर प्रदेश हर राष्ट्रपति की मनतो हर राज्य जिला मंत्री हर राष्ट्रपति बदली वायु रीति गुणवाण भूमिका पैदा गुणवाण भूमिका मनसे जरूर मानते ने पटारी वायु पटारी गोड़ी धर्मता मनतो ढोट्या गोड़ी धर्मता मनतो पैसा पेंडा पटारी वानतो भेटी आमता घाटी आमता कोणा वडील मारते कोणोर वडील तुमतर बाण वायू बरोबर पेंडगा कोण कटोडान बरोबर पटाळीन मन सन्मान तिंतो कटोडान बरोबर सन्मान तिंतो ಈ ರೀತಿ ಮಂತಾನಿ ಮಾರಿಗೆ ಗಿಲಸ್ತಾರವಾಗಿ ಸಪ್ತಾಹಿ ಜನತನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಭಾರತ ದೇಶರು ಹೋಯ್ತು ಗೋಲ್ಡ್ ಸಾಯಿ ಮುಂದೆ ఆయన शिवनीतर 1935 महासभा राजगोड़ दर्वेगोड़ पटाड़ीगोड़ धोकेगोड़ माड़ीगोड़ फिर समझी गोड़ 14-15 गोड़ सिक्ता उन धर्म का पाजर समझी कोर्ट नंबर साथी मराठू जगह मास्टर उंदी संदेश हर नाटे जिला तालुका ग्राम पंचायत नारियावरा संदेश बोली रीते के नाना जय ना वड़पालू जो माजी